कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. पर्तगाळी जीवोत्तम मठाच्या 550व्या वर्षपूर्ती निमित्त श्रीरामाच्या 77 फूट उंच भव्य मूर्तीचे अनावरण. कारवार. विकसित भारताचे 2027 सालापर्यंतचे स्वप्न साकार करू अध्यात्म, राष्ट्रसेवा आणि विकास या तिन्ही गोष्टींचा समन्वय असणं अतिशय महत्त्वाचं असा. पर्यटनाचे प्रमुख केंद्र असलेल्या या भागाची आणि आध्यात्मिक कार्यकर्त्या पर्तगाळी मठाची विकसित भारत 2027च्या ध्येयात महत्त्वाची भूमिका उरतली असे गौरवोद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काढले. पर्तगाळी जीवोत्तम मठाच्या 550व्या वर्षपूर्तीनिमित्त श्रीरामाची 77 फूट उंच भव्य मूर्तीचे अनावरण केले. या सोहळ्यात बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अध्यात्म, इतिहास, संस्कृती आणि विकासाचे आपले मत व्यक्त केले. पंतप्रधान मोदी यांनी आपल्या भाषणाची सुरुवात सगळ्या भक्ताक आणि अनुयायाक माये मोगातो नमस्कार या कोकणी वाक्यान केली. बदलत्या परिस्थितीत सेवा कार्य चालू दवरताना मठान आपली दिशा बदलली ना, लोकांक योग्य दिशा दिवचे कार्य केले. मठाच्या 550व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 550 रुपयांच्या नाण्याचे लोकार्पण केले. या नाण्याचे वजन 35 ग्राम असून तेतूत 50% चांदी, 40% तांबे, 5% जस्त आणि 5% निकेल या धातूंचो समावेश असा. बेळगाव शियाळी अधिवेशनात अरण्यवासियांक योग्य न्याय दिवचो आग्रह रवींद्र नाईक. कारवार. बेळगावात जावच्या शियाळी अधिवेशनात अरण्यवासियांच्या समस्येचेर चर्चा जावन अरण्यवासियांक अरण्यभूमी हक्का संबंधात न्याय मेळचो म्हण अरण्यवासियां तर्फेन डिसेंबर 6, 2025 दिसाक कारवारात जावच्या समावेशात सरकाराले लक्ष वेधतले अशे राज्य अरण्यभूमी हक्क समितीचे अध्यक्ष श्री रवींद्र नाईक यांनी सांगले. तेमी शुक्रवारा कारवारच्या पत्रिका भवनात डिसेंबर 6 जावच्या अरण्यवासियांच्या समावेश कार्यक्रमाच्या रूपरेषेच्या परिपत्रकाचे अनावरण करून उलयताले. अरण्यवासियान 3 पिढी वास्तव्याक राविल्ले दाखले सादर करचे ही सरकाराली अट नियमा भायर असून अरण्यवासियांच्या समस्येचेर चर्चा जावन योग्य निर्णय जावूं जाय त्यासाठी उच्च दर्जाची सभा संघटित करचो आग्रह केलो. या वेळार सरकारान योग्य पाऊल उचल अरण्यवासियांक त्या जाग्यावेल्यान खाली करची न्ही म्हूण रान खात्याक निर्देश दिवं जाय. कारवार जिल्ह्यात 88,000 कुटुंब अरण्य प्रदेशात वास्तव्याक असून अरण्य हक्क कायद्या अंतर्गत अर्जेपैकी 73,000 कुटुंबाले अर्जी नामंजूर जालात. फक्त 2,856 अर्जी मात्र मान्यता मेळ्ळा. पत्रिका गोष्टीत कुमटाचे अध्यक्ष मंजू मराठी, अंकोलाचे रमानंद नाईक अचवे, जिल्हा संचालक राजेश नाईक, संचालक अरविंद गौडा अमेस, योगेश गौडा आणि इतर प्रमुख हजर आशिल्ले असे प्रसारमाध्यमांक कळयला. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. गोयच्या श्री पर्तगाळी मठाच्या 550व्या वर्षाच्या उत्सवात सहभागी जाऊन श्री रामाच्या प्रतिमेचे अनावरण करण्यासाठी आलेल्या भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी या कार्यक्रमात गोवा राज्याचे मुख्यमंत्री श्री प्रमोद सावंत, कर्नाटक राज्याचे भाजपा उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाचे माजी आमदार रुपाली नाईक, माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत, कुमटा आमदार दिनकर शेट्टी, उत्तर कन्नड भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष श्री व्यंकटेश नाईक, युवा नेते पर्वत संतोष नाईक आणि जिल्हा बीजेपी प्रधान कार्यदर्शी प्रशांत नाईक यांनी हजर राहून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मनपूर्वक स्वागत केले. समुद्राच्या पाळात बुडत असताना शिवमोगाच्या 4 जणांले जीवरक्षका खंयच्यान रक्षण. कारवार. गोकर्णात प्रवासासाठी आलेल्यापैकी 3 जण विद्यार्थी आणि 1 शिक्षक मिळून 4 जणांक वाचयली घटना घडली. शिवमोगाच्या एकूण 39 जण प्रवासासाठी गोकर्णात आयिल्ले. त्यावेळार गोकर्णच्या मुख्य समुद्र किनाऱ्याचेर पोहोचाय गेलतना समुद्रात येवच्या मोठ्या पाळात
4 जण वन बुडच्या स्थितीत असताना तेमकां जीवरक्षकान सुखरूप वाचयले. लायफ गार्डा खंयच्यान वारंवार स्पश्ट इशारो दिला आसतना सुद्धा त्याकडे दुर्लक्ष करून समुद्रात पोवले गेले. सरकारी हायस्कूल मेळगट्ट शिवमोगा हांचे विद्यार्थी नियाज अहमद वय 15, मुहम्मद जिलाल वय 15, आकाश वय 15 या 10वीतल्या विद्यार्थ्याबरोबर एक शिक्षकाचो समावेश आशिल्लो. जीवरक्षक मोहन अंबिग आणि रोशन कारवी हेमी सुरक्षितपणे या बुडच्या 40 जणांक भायर काढले. या बचाव कार्याक गोकर्णच्या मुख्य समुद्र किनाऱ्यावेले वॉटर स्पोर्ट्सचे कर्मचारी जेट स्की चालक दर्शन हरिकांत्र, चिदानंद लकुमणे, दीपक गौडा, अशोक हरिकांत्र, महेश हरिकांत्र, जग्गू हरिकांत्र आणि कमलाकर होसकट हेमी मोलाची मदत केली. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मेळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मेळतात. सगळे तरेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधचेसाठी लागची इतर सामग्री मेळचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.